हाय, मी आज बनवणार आहे चिकन मसाला फ्राय. त्यासाठी पहिले चिकनला स्वच्छ धुवून त्यामध्ये दही, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट, हळद, घाटी मसाला आणि चिकन मसाला टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्याला आपण अर्धा तासासाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून घेऊया. पॅनमध्ये बटर लावून त्यामध्ये आता आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. त्याला सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. आता त्याला 2 मिनिटासाठी वाफवून देणार आहोत. त्यानंतर आपल्याला चिकनच्या दुसऱ्या साईडला पण फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय झाल्यानंतर आता चिकन मसाला फ्राय रेडी आहे.